मोबाईल वडला पुरा तुला फुल लागत मोबाईल मोबाईल गेला पाहिजे का आता मला इथे मगाशी मारली की नाही तर हो हो चालतं बघूया. तर नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र विजय सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे बघा. तर आज आपण आलेलो आहे बघा मोराळे गावामध्ये बरगुले वस्ती. तर बघा की थोडंसं दगड आहेत या ठिकाणी आणि अतिशय विषारी असणारा गोनस जाते साप आहे बघा. आणि आजूबाजूला वस्ती आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. आणि लहान मुलं वगैरे असतात बघा, प्राणी वगैरे इकडे तिकडे फिरत असतात, त्यामुळं हा साप अतिशय विषारी आहे. त्यामुळं आपण 28 किलोमीटर लांब विट्यातून आलेलो आहे बघा. तर आता बघूयात, आपण दगडाखाली आहे म्हणतात, बघून आता पकडूया आपण पहिल्यांदा. कॅमेरामॅन या पुढं. आवाज करण्याचा इकडे तोंड इकडे निघाले आजाकडे आले कुठेही जाऊ तुम्ही लांब पोचलेलो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बघितले दिसले इकडे आले इकडे बाहेर तिकडे चालले आपल्याकडे बाहेर निघू नाही तिकडे आले बाहेर तिकडे आले बॅटऱ्या दाबा तुम्ही बॅटऱ्या ध्यान देऊन चार्जिंग संपायला इकडे आले. तर बघा मित्रांनो की हा अतिशय साप आहे. तर आपण त्याला कुठल्याही प्रकारच्या आता बरणीत घातल्याशिवाय माहिती देऊन चालणार नाही. जास्त दक्षता घेऊया. तर बरणी घ्या. इकडे अलीकडे ठेवूया ठेव सप्पय हा एक मिनिट असेल ना. मित्रांनो हा आपल्याला वॉर्निंग देतो, थोडीशी सूचना देतोय आपल्याला, कारण माझ्या जवळ येऊ नका असं तो आपल्याला पूर्व चेतावणी देतोय. तो पण घ्या. जरा अजून जरा चेक करा दादा, ती एकच आहे का दुसरी पण आहे बघा, चेक करा जरा. मॉर्निंग तुमच्या नाही एकच होती मग चेक करा, कारण कसं होतंय एवढ्यात मला इकडे दिसली, मग तीच आहे का दुसरी आहे बघा आधी. बरोबर आहे, चेक करा जरा, चेक करा डोळ्याला. दाखवत असले जरा मला अजून चेक करू द्या, मला डाऊट आहे जरा थोडासा.
जांबा स्वतः तिथं दिसली डायरेक्ट इकडे तोंड बाहेर काढली. नक्की एकच आहे का दोन आहेत चेक करा. तिला पॅक केलं तिला लक्ष देऊ नका अजिबात तुम्ही. आता फक्त इकडे लक्ष द्या. कुत्रा घेऊन जायला मागल्या मागे बघा सगळी काढा दगड. दुसरी गोष्ट कसं आहे माहिती आहे का, आता त्यांचा आहे मीटिंग पिरियड चालू, म्हणजे प्रजनन काळ चालू आहे आत्ता. एक असली की दुसरी असण्याची शक्यता जास्त असते. म्हणून म्हटलं आधी बघूया कसं आहे. कन्फर्म झालं म्हणजे टेन्शन नाही हो. नाही नाही आता काय नाही अडचण नाही. बघ नाही नाही तेच छपराकडे आलो होतो तिकडे मागे थांबलंय काय नुसतं त्याला काठी लावली मी अशी बाहेर काढायला. इथनं बाहेर निघून पळतोय पॅराट. आमचं काय म्हणा इकडं फॉरेस्टर व्हिडिओ काढलं टोपण बाहेर, आता काढायचं बाहेर. तर बघा मित्रांनो, हा आहे गोनचा साप. अतिशय विषारी असणारा साप आहे बघा. आणि त्याचं डोकं बघा कसं आहे, त्रिकोणी बाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं आहे. आणि बघा मोठ्या नागपुड्या, डोळ्याची बावली उभी असते. आणि मानेपासून संपूर्ण शरीर बघा तपकिरी, त्याला काळपट आणि पांढरी किनार असलेल्या शिक्क्यांच्या रांगा बघा 3 आहेत संपूर्ण शरीरभर. आणि त्याची त्वचा बघा कशी आहे, खरबुडीत अगदी झाडाची पानं चिटकवल्यासारखी त्याची त्वचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. चंद्रावर तर बघा की हुबेहूब अजगर असल्यासारखं लोकांना वाटतं. तर बघा मित्रांनो की ह्याचा आवाज कसा आहे तुम्ही मगाशी पण बघितला आहे. आणि तो अधूनमधून आवाजसुद्धा करतोय. ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्याच वेळेला तो आवाज करत असतो बघा. आणि शेपटी बघा त्याची अचानक बारीक होत गेलेली आहे बघा मित्रांनो. आणि जर कलर जर तुम्ही बघितला तर डोक्याकडे डार्क आहे आणि शेपटीकडच्या बाजूला पुसट होत गेलेला दिसतोय आपल्याला. तर बघा याचा प्रजनन काळ बघा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, म्हणजे आता डिसेंबर चालू आहे. आणि जर एक जर असेल तर दुसरी असण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे जरा जास्त दक्षता काळजी घ्यावी लागते. तर बघा आणि महत्त्वाचा विषय बघा की याचं आवडतं राहण्याचं ठिकाण ऊसाचा वाळलेला पाला, सोयाबीन वगैरे त्यामध्ये तो बऱ्यापैकी आढळून आलेला आहे. याची लांबी बघा सरासरी 6 फुटापर्यंत वाढते. आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी यामध्ये बघा की एका वेळेला 6 ते 104 पिलांपर्यंत जन्म दिलेली नोंद आहे बघा मित्रांनो. आणि जन्माला आलेलं जे पिल्लू असतं ते 29 सेंटीमीटरचं पिल्लू असतं. आणि या सापाचं वैशिष्ट्य बघा, तो साप पोटामध्येच अंडी घालतो, बाहेर अंडी घालत नाही. आणि पातळ कवचाचं जे अंड असतं ते बाहेर पडतं आणि त्यातून तो फुटल्यानंतर जे पिल्लू जन्माला येत असतं. तर बघा मित्रांनो की अजगर वगैरे समजून अजिबात या सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न कोणीसुद्धा करू नका, कारण हा साप अतिशय विषारी आहे. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचे विष आढळून येतं, जे की आपल्या शरीराच्या रक्ताभिसरण संस्थेवरती क्रिया करत असतं. तर बघा आपल्याला कृष्णा चव्हाण यांनी कॉल केला होता बघा. त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी या मुक्या जीवाला न मारता वाचवण्यामध्ये चांगलं योगदान दिलेलं आहे. त्यांचं आपल्या चॅनलतर्फे म्हणजे सर्पमित्र विजय सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. मोबाईल वडला पुरा तुला फुला मोबाईल मोबाईल गेला पाहिजे का आता मला इथे मगाशी माहिती नाही. तर बघा मित्रांनो की थोड्याच वेळापूर्वी आपण मोराळे तासगाव तालुक्यातलं बघा तर एक गोवण जाती साप पकडला होता. तर आपण त्याला आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय बघा मित्रांनो. तर जंगल विभागामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहे.
तर बघा विषारी साप आपण फॉरेस्टमध्ये सोडत असतो बघा मित्रांनो, कारण त्यांच्यापासून माणसांना धोका होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं आपण सोडण्याचा प्रयत्न करत असतो बघा जंगलामध्ये, म्हणजे की माणसालाही त्याच्यापासून काय धोका होऊ नये. तर बघा मित्रांनो तो याच बाजूला येण्याचा प्रयत्न करतोय. तर थोडंसं आपण जरा थोडंसं पाऊल वाजवतोय जेणेकरून तो दुसरीकडे जाईल. बघा साप बघा की स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात. आता त्याला माझ्या पावलाचा आवाज, मी पाय थोडासा आपटल्यामुळं त्याला जाणवलं की या ठिकाणी शत्रू आहे, म्हणून तो बाजू बदलून त्या दिशेने निघून गेला. सुरुवातीला तो माझ्या दिशेने येत होता, परंतु तो लगेच त्यानं दिशा बदलली, लक्षात घ्या. म्हणजे की तो सुद्धा त्याच्या जीवाला भेटतोय. त्यामुळं असं समजून सापांची हत्या वगैरे करू नका की साप डाय पडतील किंवा बदला घेते ती किंवा पळत येऊन चावतेली, असं कधीसुद्धा होत नसतं. त्यामुळं बघा मित्रांनो, तुमच्या मनामध्ये अजून काही शंका असतील तर मला कमेंटद्वारे कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून लोकांना याच्याबद्दल माहिती होईल. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर बघा सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. तर बघा रात्रीचे टायमिंग बघू शकताय तुम्ही, या ठिकाणी बघू शकताय, या ठिकाणी 1:05 झालेली आहेत रात्रीचे. आणि आपण रात्रीचंच जाऊन तो साप पकडलेला होता 11:30च्या दरम्यान. तर बघा तिथून फॉरेस्टपर्यंत येईपर्यंत इतका वेळ गेलेला आहे आपल्याला, आणि आपण तो साप फॉरेस्टमध्ये सोडलेला आहे. बघू शकता तुम्हाला फॉरेस्ट वगैरे दिसत नसेल रातचं, जास्त अंधारचं असल्यामुळं. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी घ्या. आपल्यासोबत आपले भाऊजी विनायक खापे हे सुद्धा उपस्थित आहेत बघा. ते माझ्याबरोबर आले होते बघा इतक्या लांब, कारण इतक्या लांब एकटं जाणंसुद्धा रिस्की काम असतंय. त्यांनी येऊन चांगले सहकार्य केलेलं आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद. आता आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.